ये धावून. हॅलो दीपकराव, गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा बघा तुम्हाला आणि फॅमिलीचा तुमच्या. पूजा झाली काय? अच्छा, आमच्याकडे झाली बघा सकाळ पुढेच 6-6:30 होत आहे. घ्या आता लगेच जेवायचं झालं. काय सांगायलो, परवा ते बंद केलं बघा, भारत बंद. फार वाट लावला की व लोकांनी. पाप तोडफोड आणि गाड्या फोडून आणि आग लावून टाकलं बघा सगळीकडे. एक सांगतो तुम्हाला मी, ध्यानात ठेवा, ध्यानात ठेवा बघा. हा, पार्टी कुठलं बी असू द्या, काँग्रेस बीजेपी कुठलं बी, होय थोड्या गोष्टी ना तुम्हाला सांगतो ध्यानात ठेवायचं बघा. कधी बी कुठली बी पार्टी आली निवडून, ते सगळं गव्हर्नमेंट ऑफिसर तर तेच असतात हा, आणि रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट करतात बघा सगळा, ते लोक बी तेच असतात. हा, आणि कुठली बी पार्टी बंद करू दे, कुठली बी, भारत बंद, महाराष्ट्र बंद, कर्नाटक बंद, गोवा बंद, ते तोडाचं फोडाचं आग लावाचं काम करणारा की नाही गुंड, ते सगळं तेच असतात हा, तेच असतात. ते पार्टी बिर्टी काय लागत नाही बघा त्यांना, पैसे फेकून ते. हा होय, हरामी हो. हाय होय होय, आजचा आणि हे फुकट घालवायचं नाही दिवसाचा बघा. सोडा तो विषय नको. आणि तू बेळगावला येत आहे नाही गणपती बघायला? हा, मस्त केला हो, आरास बिरास छान मस्त असतंय बघा. हा, या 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 या, आम्ही आहे बघा घरी, फोन करायचा एक. हा चला मग ठेवतो. हा हा.